या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। राणेंच्या प्रचारासाठी फडणवीस कोकणात। मोदी राणे कोकणच्या विकासाचं कॉम्बिनेशन, देवेंद्र फडणवीसांचं आश्वासन। आणि फडणवीसांची सभा कोकणचा मूड बदलणार। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। गोकुळ सोबत गोकुल। राऊत साहेबांचं या मतदारसंघाचे उमेदवार म्हणून जवळजवळ 2 महिन्यापूर्वी त्यांचं नाव डिक्लेअर झालंय आणि समोरच्या भारतीय जनता पक्षाचं नाव नारायण राणेंचं डिक्लेअर झाल्यानंतर त्यांनी पहिली प्रेस घेतली आणि राऊत साहेबांनी 10 वर्षामध्ये काय केलं असा प्रश्न विचारला। मी त्यांना एकच विनंती करतो की राऊत साहेबांनी 10 वर्षात काय केलं विचारण्यापेक्षा तुमचा मुलगा जो या मतदारसंघामध्ये आमदार आहे त्याने आधी 10 वर्षामध्ये काय दिवे लावले ते पहिले आधी त्याचा अहवाल घ्या आणि नंतर राऊत साहेबांना तुम्ही प्रश्न विचारा। आज या ठिकाणी जे 2014 मध्ये नितेश राणे आमदार झाल्यानंतर त्यांनी सांगितलं हे करणार ते करणार, कोणत्याही फक्त विकासाच्या थापा मारण्याचं काम केलं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण थापा मारण्याचं काम केलं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक कामामध्ये फक्त बेनामी ठेकेदारी करणं आणि त्यातनं कमिशन घेणं हा एक कलमी कार्यक्रम नितेश राणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा या भागामध्ये आहे। मी सन्माननीय प्रथमेश सावंत असतील, वेणीसह मुकेश सावंत सगळे या विभागातील कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईन की भर पावसामध्ये या स्टेट हायवेचा जो रस्ता कॉन्ट्रॅक्टरने केला आणि मला वाटतं मे महिन्याच्या पहिल्या पावसामध्ये वाहून गेल्यानंतर जून मध्ये भर पावसामध्ये त्याचं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर मला वाटतं इथल्या एक्झिक्युटिव्हला यावं लागलं आणि पुन्हा तो रस्ता सरळ करावा लागला। आजपर्यंत तुम्ही पाहिलं राऊतसाहेब तर आचरा, कनेडी, फोंडा आणि उंबर्डे आणि कनेडी नरडेवे ह्याच रस्त्याची साईड पट्टी, ह्याच दुसऱ्या स्टेट हायवेची साईड पट्टी, ह्याच्यावरती डांबरीकरण आणि ह्याच्यावरती एक लेअर गायब करणं आणि त्यातनं येणारे पैसे, सत्तेतून पैसे आणि पैशातून सत्ता या समीकरणामधनं इथले जे काही जिल्हा परिषद सदस्य होते त्यातनं मग निवडणूक आली की मग त्यांना त्या ठिकाणी धनशक्ती, काळा पैसा देणं आणि मग सांगतो चला तुम्हाला पंढरपूरला नेतो, इकडे नेतो, तिकडे नेतो। आम्ही नेऊ शकत नाही कारण आम्ही अशा प्रकारची बेनामी ठेकेदारी करत नाही किंवा बेनामी ठेकेदारांबरोबर आम्ही अशा प्रकारची पार्टनरशिप करत नाही आणि अशा प्रकारची पार्टनरशिप कोणी नाकारली तर त्याचा पुरावा निश्चित आमच्याजवळ आहे। आज नरडवे धरण साहेब, राऊत साहेब 1999 मध्ये मी सुद्धा त्यावेळी शिवसेनेमध्ये होतो, नारायण राणेंबरोबर जाऊन भूमिपूजन केलं। आज 25 वर्ष झाली, ह्या 34 गावांना नव्हे तर त्या नरडवे गावाला सुद्धा पिण्याचं पाणी मिळत नाहीये। 1700 कोटी रुपये खर्च करून मला वाटतं या भागात छोटीशी धरणं सुद्धा या ठिकाणी आलेली नाहीये। नरडवे धरण असेल, मला वाटतं राऊत साहेबांच्या आशीर्वादाने सहकार्याने उद्धवजींनी आपल्याला गांधीनगरचं धरण मे 22 मध्ये मंजूर केलं आणि इथले काही लोक सांगतात की आम्हीच केलं। म्हणजे इथलं काय जरी केलं, मगाशी प्रथमेशने जे सांगितलं काय जरी केलं तर आम्हीच केलं। म्हणजे इथल्या नदीला पाणी जरी आलं तरी इथले काही जिल्हा परिषद बेनामी ठेकेदार सांगणार हे सगळं काय जे केलं ते आम्हीच केलं। ह्या पलीकडे बॅनर लावल्या पलीकडे कोणतंही काम नाही। मला सांगा, आज राणेसाहेब सांगतात की मी 34 वर्ष या कणकवलीचं प्रतिनिधित्व केलं, मग आज नाट्यासारखं असेल, दिगवड्यासारखं असेल, आज त्या नदीला पाणी नाहीये, पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न आज गंभीर झालेला आहे। कागदावरती फक्त हा गाव टँकर मुक्त तुम्हाला दिसत आहे, पण आजही मला वाटतं नळ योजना त्या ठिकाणी पुरेसं पाणी जात नाहीये, कारण या नळ योजनेची करोडो रुपयांची कामं इथल्या बेनामी ठेकेदारांनी केलेली आहेत। जवळजवळ मला वाटतं 20 वर्षात
60 ते 70 कोटीच्या नळ योजना या नरडळापासून या असलेल्या सांगव्यापर्यंत झालेल्या आहे. पण मला वाटतं नियमित पाणी कोणत्याही गावाला मिळत नाही. हे 34 वर्षाला यांच्या सहकार्यांचं काम आहे. बाकी काम काय नाही. आता निवडणुका आल्या की फक्त एकच काम की काळी धनशक्ती आणि मग काय असेल ती लिंबू काय आणि काय आणि स्मशानामधली काळी विद्या. आणि म्हणून यावेळी मी सांगेन आमचे प्रदीप सावंत त्यांच्या सोसायटीला त्यांना अनुभव आला काळ्या विद्येचा आणि म्हणून या स्मशानामध्ये सुद्धा आता सीसीटीव्ही बसवावी लागेल. कारण एवढ्या प्रकारची काही जी लिंबू आणि नारळ आणि कोंबडी ह्या पलीकडे ह्या मतदारसंघामध्ये कधी त्या ठिकाणी ह्या गोष्टी होत नाहीये. त्या केल्या जातात. आणि म्हणून आपल्याला सर्वांना या ठिकाणी एकच विनंती करेल की आज ज्या काही गोष्टी सांगतायत आज शेतकऱ्यांना सुद्धा सांगतायत की मोदी सरकारने सांगितलं होतं की आम्ही तुमचं उत्पन्न या ठिकाणी दुप्पट करू. पण मला वाटतं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालेलं नाहीये. उत्पादन खर्च शेतकऱ्यांचं या ठिकाणी तिप्पट झालेला आहे. आज भाजपचे कार्यकर्ते सांगतात की आम्ही किसान सन्मान मधनं 4 महिन्यांनी 2000 रुपये देतो आहे. आज तुम्हाला जे खत दिलं जाते या खतावरती 12% जीएसटी आहे. घरासाठी लागणाऱ्या सिमेंटवरती 28% जीएसटी आहे. स्टीलवरती 18% आहे. तुम्ही ज्या बीपी डायबिटीसच्या सर्व आजाराच्या ज्या औषधं घेताय याच्यावरती सुद्धा 18% जीएसटी आहे. शाळेच्या मुलांना जे तुम्ही कपडे घेताय 12% जीएसटी आहे. एका कुटुंबाकडनं दरवर्षी साधारण 20 ते 25,000 रुपये जीएसटी आकारली जाते आहे. आणि त्यातनं या मोदी सरकारकडनं शेतकऱ्यांची दिशाभूल करून त्यांना त्या ठिकाणी किसान सन्मानचे 6,000 रुपये दिले जात आहेत. टीव्हीवरती मोदी जाहिरात दाखवतायत आयुष्यमान भारत योजना. बीजेपीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन प्रचार करतायत की तुम्हाला 5 लाखाचा उपचार कुठच्या हॉस्पिटलला गेल्यानंतर मोफत मिळणार आहे. पण तुम्ही ज्यावेळी एखाद्या हॉस्पिटलला जाता त्यावेळी एकाही पेशंटला त्या ठिकाणी मोफत उपचार मिळत नाही. ही सध्या आयुष्यमान भारत योजनेची या ठिकाणी फलनिष्पत्ती आहे. फक्त टीव्हीवरती जाहिरात. टीव्ही कुठची लावली की फडणवीस असतील ही जाहिरात आणि लोकांना वाटतं जाहिराती इतक्या चांगल्या तर योजना किती चांगली. पण ज्यावेळी तो हॉस्पिटलला जातो त्यावेळी एकालाही त्या योजनेचा फायदा मिळत नाहीये. आणि म्हणून या उद्या 7 मेला जी निवडणूक होणार आहे मी या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की आजपर्यंत सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ह्या ज्या काही रस्त्याच्या असेल धरणाची असेल मला वाटतं या मतदारसंघात लघुपाट बंधाऱ्याचे जे बंधारे झाले आहेत एकाही बंधाऱ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी साठत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या पैशाच्या जोरावर तुम्हाला या ठिकाणी विकत घेण्याची ताकद इथल्या लोकप्रतिनिधीची होते. आणि मग त्या ठिकाणी शायनिंग मारतात की लोक माझ्या पाठीशी आहे. लोक जर तुमच्या पाठीशी आहे तर ह्या भागात तुम्हाला दादागिरी करण्याची गरज भासणार नाही आहे. आणि जर दादागिरी केली तर त्या दादागिरीला जसे उत्तर देणारे कार्यकर्ते आमच्या कनेडी भागामध्ये तयार झाले आहेत त्यांच्या या तयार झालेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी सलाम करतो. आणि पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांनी उद्याच्या 7 मेला या भागातून आपण सांघिक काम करून सन्माननीय राऊत साहेबांना अपेक्षित असलेलं मताधिक्य देण्यासाठी मशाली समोरचं बटन दाबून त्यांना विजयी करा एवढी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. शिवसेना नेते संजय राऊतांनी निवडणूक आयोगावर टीका केली. यावरून भाजप नेते नितेश राणेंनी त्यांचा समाचार घेतलाय. पाहुयात काय म्हणालेत नितेश राणे. हा विचारायची हिंमत नाही. जो निवडणूक आयोगाचे नियम हे सगळ्यांना लागू होतात आणि माननीय पंतप्रधान हे कुठलेही नियम कधीही तोडत नाही. सगळ्या गोष्टीची काळजी घेतात. ज्या पंतप्रधानांनी तुम्हाला 14 आणि 19 मध्ये ह्याच उद्धव ठाकरेजींनी ह्याच निवडणूक आयोगाने तुमच्या बरोबर तुम्हाला म्हणजे निवडणुका पारदर्शक पद्धतीने घेतल्या. मग आज जेव्हा तुम्ही विरोधात आहात तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उचलायचं का वाटतात? मग 14 आणि 19चा निवडणूक आयोग हा तुम्हाला बरोबर वाटायचा का? मग त्यावर तुम्हाला आक्षेप नव्हते का?
आज तुम्ही विरोधात आहे म्हणून निवडणूक आयोगाच्या नावाने खडी फोडताय. जनतेला हे सगळ्या गोष्टी कळत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. यावेळी घेण्यात आलेल्या प्रेसमध्ये ठाकरेंच्या हातातून तो निसटल्याचा व्हिडिओ माध्यमातून फिरतोय. यावरून आमदार नितेश राणेंनी त्यांच्यावर टीका केली आहे. ज्या वचननाम्याच्या मुख्य कव्हरवर आदित्य ठाकरेचा फोटो आहे ते महिला सबलीकरणाची भाषा कशी करू शकतात? त्याच्यावर दिशा सालियांच्या खूनचा आरोप आहे, त्याच्यावर तिच्यावर गँगरेप करून खूनचा आरोप आहे, ज्या संजय राजाराम राऊतवर डॉक्टर महिलेला छळण्याचा आरोप आहे, त्या लोकांच्या जाहीरनाम्यामध्ये अगर महिला सबलीकरण हा मुद्दा असेल तर लोक त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि देशाची आणि महाराष्ट्राची बेरोजगारी दूर करणं म्हणजे स्वतःच्या मुलांना वाईनची कंपनी उघडण्यासारखं नाही आहे. कारण का 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीमध्ये त्या काळामध्ये, सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या तरुणांची बेरोजगारी दूर झाली नाही, फक्त राऊतांच्या 2 मुलींची आणि उद्धव ठाकरेच्या 2 मुलांची एवढीच बेरोजगारी दूर झाली. आणि त्याला बेरोजगारी मिटवणं बोलत नाही. काल जो काही उभाटाचा जाहीरनामा जाहीर झाला, अहो ज्या उद्धव ठाकरेला पत्रकार परिषदेमध्ये आपला जाहीरनामा नीट धरता येत नाही, सांभाळता येत नाही, तिथे पण नाडी सुटल्यासारखा हातातून जाहीरनामा खालती पाडून टाकला. ज्याला साधा जाहीरनामा हातात धरता येत नाही ते लोक देशामध्ये किंवा देशाचं नेतृत्व करण्याची हिंमत पण कशी करू पाहतायत? किंवा अशा नेत्याचे खासदार निवडून देऊन देशाचं आणि महाराष्ट्राच्या जनतेचं काय भलं होणार आहे का? म्हणून जे काही जाहीरनामा नावाचा एक कागद उद्धव ठाकरेंनी काल प्रकाशित केला, आणि जो उद्धव ठाकरे आपल्या स्वतःच्या वडिलांचे विचार पुढे घेऊन जाऊ शकला नाही, जो उद्धव ठाकरे सत्तेसाठी हिंदुत्वाच्या त्यांनी पणाला लावलं, जो उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि पक्ष फक्त सत्तेच्या लाचारीसाठी त्यांनी गमवून टाकले, त्याच्या शब्दावर महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास नाही. हे परत एकदा शिक्कामोर्तब 4 जूनला होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. गोवा राज्यात 2 लोकसभेच्या जागा असून गोव्यात 3ऱ्या टप्प्यात निवडणुका असल्यानं प्रचाराला जोर आलेला पाहायला मिळतोय. गोव्यातील दोन्ही जागा जिंकण्यासाठी भाजपनं कंबर कसली असून यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी गोव्यात 27 तारीखला जाहीर सभेला संबोधित करणार आहे. गोव्यातील मुरगाव तालुक्यातील साकवा हळपिल्ला मंदिराच्या समोरील मैदानात मोदींची जाहीर सभा होणार आहे. गोव्यात गावागावात ढोल ताशांच्या गजरात रॅली काढून मोदींच्या सभेचं आमंत्रण दिलं जातंय. यात महिलांचा देखील उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळतो. गोव्यातल्या या निवडणुका प्रतिष्ठेच्या ठरणार आहेत. याबाबत भाजपचे नेते नेमके काय म्हणालेत पाहूया.
आता आम्ही वास्को मतदारसंघामध्ये आहे. आमचे वास्कोचे आमदार दाजी साळकर आणि आपले इकडचे नगराध्यक्ष, नगरसेवक आणि असंख्य भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्याबरोबर सोबत आहेत. इकडे आम्ही लोकांच्या घरी जाऊन नरेंद्र मोदीची जी जाहीर सभा आहे त्या जाहीर सभेचं निमंत्रण आम्ही लोकांच्या घरी देतो आहे. चांगला प्रतिसाद आहे. याच्या अगोदर आमचे आमदार आणि बाकीचे सगळे इकडचे कार्यकर्ते प्रत्येक घराघरात फिरलेले आहेत आणि आम्ही आज जे इथे आलो आहे ते आम्ही लोकांना सभेचं निमंत्रण देण्यासाठी आलेलो आहे. पूर्वी जसं होतं की लग्नाची पत्रिका देतात ना त्यावेळी ढोल ताशाने जायचं आहे, तसा आमदाराने ठरलं की बँड बाजामध्ये लोकांना निमंत्रण द्यायचं. की पार्लमेंटरी मतदारसंघामध्ये उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा आम्ही दोन्ही सीट मोठ्या मताधिक्याने यावेळेला निवडून येऊ. उत्तर गोव्यामध्ये श्रीपाद नाईक आणि दक्षिण गोव्यामध्ये पल्लवी श्रीनिवास डेंपो. आता आम्ही आमच्या मुरगाव मतदारसंघामध्ये आहोत. आमचे मुरगावचे आमदार संकल्प आमोणकर पण आमच्यासोबत आहेत. असंख्य त्यांचे सगळे कार्यकर्ते. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे 27 तारखेला शनिवारी त्यांची मोठी जाहीर सभा 50,000पेक्षा जास्त लोकांची ही मुरगाव तालुक्यामध्ये होते, साकवाळ बिर्ला टेम्पलच्या समोर. आणि त्यासाठी आमदारांना आणि सगळ्या कार्यकर्ते मिळून प्रत्येक घराघरात आम्ही अशा पद्धतीचं निमंत्रण देतो आहे. आणि त्यामुळे ढोल ताशा वगैरे घेऊन आम्ही लोकांच्या घरी निमंत्रण देण्यासाठी आता आम्ही सुरुवात केलेली आहे आजपासून. आणि संपूर्ण प्रत्येक घरामध्ये हे निमंत्रण दिलं जाईल आणि मोठ्या संख्येने 27 तारखेला ह्या भागातील प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि सगळी लोक बाहेर येऊन जाहीर सभेला आपण तिकडे येऊन जाहीर सभा ऐकणार. डोर टू डोर प्रचार करताय, कसा प्रतिसाद आहे? डोर टू डोर प्रचार आमचे आमदार मला वाटतं 8 दिवस झाले प्रत्येक घराघरामध्ये फिरतायत. उमेदवार 2 वेळा येऊन गेली आणि आता ते आज हे आता जे फिरतात सगळे कार्यकर्ते हे निमंत्रण देण्यासाठी फिरत आहेत. त्यांचा सगळा प्रवास डोर टू डोर प्रवास झाला आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये कॉर्नर मिटिंग्स वगैरे संबंध गोव्यामध्ये चालू आहे. आणि त्याप्रमाणे आपले आमदार संकल्प आमोणकर हे पण मोठ्या उत्साहाने सगळे आमचे मंडळ अध्यक्ष आणि बाकी सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने सगळ्यांच्या घरी जात आहेत. दक्षिण गोव्याचा जो आमदार असतो तो प्रत्येकाला बहुतांश वेळेला विरोधकाचा राहतो. यावेळेला इकडचा आमदार यावा म्हणून काय प्रयत्न? नाही, आपले खासदार तसं 2 वेळेला 1999मध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार या दक्षिण गोव्यामध्ये निवडून आलेले आहेत आणि 2014मध्ये म्हणजे 2 वेळाला त्याच्यापूर्वी पण आलेले आहेत. 99मध्ये रमाकांत तांगले आणि 14मध्ये ॲडव्होकेट नरेंद्र सावयकर. लास्ट निवडणूक आम्ही फक्त 8,000 मताने हरलो होतो दक्षिण गोव्यामध्ये आणि मला वाटतं पूर्णपणे ह्या वेळेला आम्ही 50,000पेक्षा जास्त मतांनी दक्षिण गोव्यामध्ये निवडून येऊ. साहेब, प्रत्येक निवडणुकीत म्हणजे तुम्ही प्रदेशाध्यक्षपद स्वीकारल्यापासून प्रत्येक निवडणुकीत तुम्ही यश मिळवत आहे, त्यास काय सांगाल याबद्दल? मी यश मिळत नाही, माझ्या यश सगळेजण काम करतात म्हणून यश मिळते. मी बेसिकली आता येऊन मी 1-2 तास त्यांच्याबरोबर थांबणार पण संपूर्ण मतदारसंघ हेच लोक कव्हर करणार. त्यामुळे प्रत्येकजण बुथापासून स्टेटपर्यंतचे सगळे कार्यकर्ते, आमदार, मंत्री हे सगळेच जण काम करतात आणि म्हणून आपल्याला यश मिळतं. आम्ही प्रत्येक निवडणूक सिरियस घेतो आहे. म्हणजे ह्या निवडणुकीला संकल्प आमोणकर नाही थांबलेत. ही निवडणूक आहे ती आपली लोकसभेची. पण आपल्याकडे इकडे जर माहोल बघितला तर जणू काय आपण म्युन्सिपाल्टी, पंचायत, असेंब्ली निवडणूक लढवतो त्या पद्धतीनं सगळीच जणी सिरियस घेत आहेत आणि म्हणून त्याचा लाभ डेफिनेटली पक्षाला होतो आहे. आणि आज आमचे 46 बूथ इकडे आहे आणि 46 बूथामध्ये आज 50-50, 60-60 कार्यकर्ते, 100-100 कार्यकर्ते प्रत्यक्षात घरोघरी जाऊन प्रचार करीत आहे. परवाची आमची नरेंद्रभाई मोदी यांची सभा आणखी 7 तारखेचं आमचं मतदान हे दोन्ही विषय घेऊन आम्ही घरी घरी जात आहे आणि पूर्ण प्रतिसाद आहे. आम्ही पूर्वीच सांगितलं आहे या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आणि आम्ही मोठी लीड घेऊन देणार आहे म्हणून 18,000ची लीड आम्ही सांगितलं आहे की अध्यक्षांना आम्ही की देणार आहे म्हणून. आणि आज आमचे सगळे कार्यकर्ते, महिला असू दे, युवा असू दे, नाहीतर वयस्कर असू दे, हे सगळे लोक आज प्रचारामध्ये उतरले आहे. गेले 8 दिवस आणि पुढचे 8 दिवस हा प्रचार सकाळ सांज म्हणजे आम्ही चालू आहे आणि सगळ्या लोकांना पण ठाऊक आहे मोदीजीने काय केलं आहे, कोणाला सांगायला नको. पण प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो की मोदीजींना मोठा आम्हाला विजय द्यायचा आहे. आणि जसं अध्यक्षांनी सांगितलं आहे आणि पूर्वी पण CMनी पण सांगितलं आहे की मोठ्या म्हणजे 60,000च्या लीडनी हे दोन्ही सीट म्हणजे तो 1 लाखांनी आणि साऊथ गोवाचा 60,000नी आम्ही डेफिनेटली जिंकू. तो अभी बहुत दिनों से हम लोग हमारे कॉन्स्टिट्यूंसी में डोर टू डोर कैंपेनिंग चल रहे है. कैंडिडेट भी आके गए है, उसका लोगों का बहुत बड़ा उत्साह है और सब लोग साथ में मिलके हम लोग ने यहाँ पे मुरगांव गोवा से सब हमारे जो बूथ कमेटी से पन्ना प्रमुख है, हमारे मंडल के
कमेटी से सब लोगों ने एक निश्चय करके रखा है कि मुरमाव गोवा से हम लोग जितना वोट होता था, और सबका टारगेट है कि 80% वोटिंग हम लोग यहाँ से मुरगांव से लेके देंगे बोल के हमारे भारतीय जनता पार्टी के लिए। और सब मेरे को, मैं जो बोल रहा हूँ अपने पूरे जो कार्यकर्ता है उन लोग के भरोसे के ऊपर बोल रहा हूँ, क्योंकि वो लोग मेरे को मालूम है जिस तरफ से काम यहाँ पे हो रहा है, जो हमारे हर बूथ लेवल पे, पन्ना लेवल पे, और मेरे को पूरा यकीन है यहाँ से बहुत सारा लीड हम लोग को मिलेगा। और दूसरी बात, जो आज का जो प्रोग्राम है, हम लोग जो रैली की है, हमारे बीच में हमारे भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष और हमारे राज्यसभा के MP सदानंद शेठ टनौट जी हमारे साथ में है, और खुद वो जो हमारे प्राइम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदी जी की जो रैली है 27 को सैटरडे को, उसके लिए लोगों के घर घर में जाके इनविटेशन देके उन लोग को बुलाने का काम कर रहे हैं। और इसके लिए भी हमारे पूरे यहाँ के ये एरिया के, सड़ा एरिया के पूरे लोग हमारे साथ में जुड़े हुए हैं। ये पूरा कॉन्स्टिट्यूंसी है, सड़ा से लेके बायना तक, ये पूरे हर घर में हमारा इनविटेशन हर फैमिली को पहुँचेगा। और ये हम लोग उस दिन पूरे मुरमागांव तालुका से और पूरे साउथ गोवा से जो हम लोग ने टारगेट रखा है, हमारे अध्यक्ष ने जो बोला है 50,000 के ऊपर लोग वहाँ पे उपस्थित रहेंगे, वो निश्चय पूरे हो जाएगा। इतना हमको हमारे कार्यकर्ता के लोगों के ऊपर भरोसा है। मैं शैलेंद्र मिश्रा, रिटायर्ड ऑनरेरी सर्वेंट फ्रॉम इंडियन नेवी। मैं भारतीय नौसेना में 34 साल सर्विस किया। जब साउथ गोवा के जो कैंडिडेट हैं कैप्टन बैरिएटो फर्नांडिस, सेम टाइम हम भी उस समय में नेवी में थे जब कारगिल की वार हुआ था। नेवी एक रेडीनेस स्टेट में था। ही इज़ नॉट ए कारगिल हीरो, ही इज़ ए कारगिल वेटरन। वी ऑल आर कारगिल वेटरन। इवन दो दक्षिण गोवा के जो कांग्रेस के कैंडिडेट हैं, जो हमारे संविधान को चैलेंज कर सकता है, इससे बड़ा दुर्भाग्यपूर्ण बात किसी भी नौसैनिक के लिए, किसी भी नौसेना के लिए इससे बड़ा दुर्भाग्यपूर्ण बात हो ही नहीं सकता है। ये हम लोगों के लिए भी दुख की बात है। हम भी नौसैनिक अपने आप को ठगा हुआ महसूस कर रहे हैं। जो हमारे नेवी का कैप्टन एक इस तरह से संविधान के खिलाफ अपना वक्तव्य दे सकता है, ये बहुत दुर्भाग्यपूर्ण बात है। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। चला उद्योजक बनूया। कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी। लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81। कोकणात रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवर भाजप विरुद्ध ठाकरे गट अशी लढत होते। नारायण राणे, विनायक राऊत यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसतात। उद्धव ठाकरे ही भाजप राणेंवर बोलण्याची एकही संधी सोडत नाहीयेत। यावरून आता राणे राऊत आमने सामने आलेत। पाहुयात नेमकं काय घडलंय। उद्धव ठाकरे म्हणजे लाज सोडलेला पोळगा व अक्कलशून्य माणूस। माननीय अमितजी शाह मातोश्रीवर जाऊन 5 वर्षे झाले तरी त्यावेळेची घटनेबद्दल लोकांची दिशाभूल करण्याचे काम उद्धव ठाकरे करीत आहेत। माननीय अमितजी शाह यांनी उद्धव ठाकरेंचा प्रस्ताव मान्य केलाच नव्हता। माननीय अमितजी शाह यांनी अनेक वेळेला भाजपने शिवसेनेला 2.5 वर्षाची मान्यता दिली नव्हती। हे खुलासा आहे। मुख्यमंत्री असूनही महाराष्ट्रातील जनतेसाठी काहीच न करू शकलेला असा अपयशी आणि महाराष्ट्राला मागे नेणारा हा मुख्यमंत्री होता। तोच चुकीचा जुना इतिहास सांगून अभद्र अपशब्द वापरणारा, लाज लज्जा सोडलेला हा माणूस पोळगा आहे। सत्ता गेल्याने आणि डोळ्यासमोर 40 आमदार सोडून गेल्यामुळे हा माणूस अपयशाने व भविष्याच्या चिंतेने वैफल्यग्रस्त झाला आहे। भाजपने शिवसेना
माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्ष निर्माण केला व देशभर पसरवला. या कार्ट्याने माणसाने साहेबांच्या नंतर काही वर्षातच शिवसेना पक्ष संपव हे त्याला उत्तर देऊ. कारण आमच्या देवेंद्र बद्दल ज्या भाषेत बोलला ना त्याला हे उत्तर आहे. सहसा आम्ही देत नव्हतो पण त्याचं कमी होत नाही. आता त्याला सांगता मी आता खासदारकी लढवतो, तू आता येतो शिकडे ये आणि असे शब्द सिंधुदुर्गात बोलून दाखव. मग परत जायचा रस्ता कुठून जातो तुम्ही दाखव. हे नाहीच आहे. आमचे नेते माननीय मोदीजी असो, माननीय अमित शहा असो, देवेंद्र फडणवीस असो, आमचे नेते तुझ्यासारखं सगळं सोडलं नाही. 2.5 वर्ष मुख्यमंत्री 2 दिवस फक्त मंत्रालयात गेला. त्या कोकणाला काही दिलं नाही, एक योजना नाही, काय कामाचं. आंब्याचं जर लावलं, खत घातलं, फवारणी केली, वाढत गेलं आणि आंबे लागल्या ना काय शेतकरी काय म्हणतो, काय कामाचं आहे झाड, एवढी मेहनत केली आपण. तसं आम्ही म्हणतो नुसताच वाढला हो. महाराष्ट्राला काय दिलं, कोकणाला काय दिलं सांग ना. या राणेंच्या इशाऱ्यावर तुमचं काय मत आहे? नारायण राणेंच्या या असल्या फालतू इशाऱ्याला आम्ही कचऱ्याची टोपली दाखवतो. पण एक मात्र नारायण राणेने दाखवून दिलं की अद्यापही म्हणजे मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होऊन सुद्धा एके वेळच्या चंबूरच्या नाक्यावरचा नाऱ्या आजही जिवंत आहे. ती दहशत, ती दादागिरीची भाषा या सिंधुदुर्ग आणि कोकणच्या भूमीमध्ये वापरण्याचं काम जे करतायत त्यांना हे कोकणवासी रस्ता दाखवतील. आमच्या पक्षप्रमुखांना रस्ता रोखण्याची औलाद आज तरी जन्माला आलेली नाही, आली तरी ती त्यांना कुठलीही जागा दाखवायची ही ताकद आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे. त्याचबरोबर राणेंकडून सातत्याने टीका केली जाते की महाविकास आघाडीचे जे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. सावंतवाडी येथील बाजारपेठ भवानी चौक येथील श्री सद्गुरू साईबाबा मंदिरात 14वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिवसाचं औचित्य साधून चेंदवणकर गोरे पारंपरिक दशावतार नाट्य मंडळाचे संचालक सुधीर दळवी, राष्ट्रीय खेळाडू प्रसन्ना परब, शिवव्याख्याते प्राध्यापक रुपेश पाटील, सावंतवाडी नगर परिषदेचे आरोग्य विभागाचे कर्मचारी दीपक म्हापसेकर यांच्या विधायक कार्याची दखल घेऊन साई भक्त मंडळ भवानी चौकच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे संस्थापक आणि राष्ट्रीय खेळाडू जावेद शेख, अध्यक्ष दानिश शेख, खजिनदार सुनील नेवगी, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, ज्ञानदीप मंडळाचे संस्थापक वायपी नाईक, खजिनदार SR मांगले, सहसचिव विनायक गावसादींसह साई भक्त उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी.
शिरशिंगे गावातील बदलाची सुरुवात शिवमूर्तीच्या स्थापनेतून सर्वांनी एकत्र येत केली। भाजपचे माजी तालुकाध्यक्ष तथा पंचायत समिती सदस्य संदीप गावडे आणि शिरशिंगे मळीवाडी ग्रामस्थ यांनी एकत्र येत शिवमूर्तीचं भूमिपूजन केलं। ऐतिहासिक किल्ले मनोहर मनसंतोषगडच्या पायथ्याशी शिरशिंगे मळीवाडी ग्रामस्थ युवक आणि महिला वर्गाच्या उत्स्फूर्त मागणीला प्रतिसाद देत संदीप गावडे यांच्या माध्यमातून शिरशिंगे मळीवाडी इथं लवकरच शिवमूर्तीची स्थापना करण्यात येणार आहे। काही दिवसांपूर्वी गावभेट कार्यक्रमादरम्यान संदीप गावडेंनी शिरशिंगे मळीवाडी इथं भेट दिली असता वाडीवरील विविध समस्या व्यथा ग्रामस्थांनी मांडल्या होत्या। त्यावेळी सर्वांनी एकत्र येत बदल घडवूया असं मत संदीप गावडे यांनी मांडलं होतं। त्याच बदलाची सुरुवात शिवमूर्तीच्या स्थापनेतून सर्वांनी एकत्र येत केली आहे। या कार्यक्रमावेळी शिरशिंगे मळीवाडी भाजपा बूथ अध्यक्ष अमित राऊळ, माजी ग्रामपंचायत सदस्य संदीप राऊळ, सुरेश राऊळ, मोठ्या प्रमाणात शिरशिंगे ग्रामस्थ, युवक, महिला वर्ग उपस्थित होता। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। चला उद्योजक बनूया। कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी। लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81। राजापुरात महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सभा सुरू झाली। उद्योग मंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली। राज्यातील उद्योग परराज्यात जाण्यास उद्धव ठाकरेच जबाबदार असल्याचा आरोप उदय सामंतांनी केलाय। आपल्या सगळ्यांच्या वतीनं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपले नेते देवेंद्रजींचं मी मनापासून या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि या जिल्ह्याच्या वतीनं आपल्या सगळ्यांच्या वतीनं पालकमंत्री या नात्यानं शब्द देतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब 4 जून नंतर होणारच आहेत। 400 पारचा नारा आपण दिलेला आहे आणि या 400 खासदारांमध्ये आमचे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायणराव राणे साहेब देखील असतील। हा शब्द या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांमार्फत मी आपल्याला देतो। साहेब, आजची निवडणूक आहे ही कोकणाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे। माजी मुख्यमंत्री म्हणून राणे साहेबांनी अनेक विकासाची कामं या कोकण पट्ट्यामध्ये केलेली आम्हाला सगळ्यांना माहिती आहेत। 2014 पासून आपण राज्याचे मुख्यमंत्री होता। आपण मुख्यमंत्री असताना देखील कोकणाला विकासात्मक न्याय आपण दिलेला आहे आणि त्यानंतर आता महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या मार्गदर्शनाखाली अनेक विकासात्मक कामं या कोकण पट्ट्याला झालेली आहेत। सिंधुदुर्गचं विमानतळ असेल, रत्नागिरीचं विमानतळ असेल, सिंधुदुर्गच्या विमानतळावरनं विमानानं टेक ऑफ घेतलंय। पुढच्या वर्षीपासून रत्नागिरीच्या विमानतळावरनं देखील विमान टेक ऑफ घेणार आहे। एवढा निधी देवेंद्रजी आपण या कोकणाला आणि विशेषतः रत्नागिरी जिल्ह्याला दिलेला आहे। आपल्या संकल्पनेतल्या अनेक योजना या कोकणवासियांनी स्वीकारलेल्या आहेत आणि त्याच्यातनं अनेक विकासाची कामं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेली आहेत। मला शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक आहे असं समजून आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे। या संपूर्ण परिसरामध्ये झालेली विकासाची कामं, केंद्र शासनाने केलेली विकासाची कामं, या राज्य आणि केंद्राच्या विकासावर आपण मतं मागणार आहोत आणि समोरच्यांकडे विकासात्मक सांगण्यासारखं काहीच नाही। 2 जाहीरनामे प्रसिद्ध झालेत। एक शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झालाय आणि एक उबाठाचा झालाय। शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सांगितलंय की काही विशिष्ट घटक जे आहेत
तरुण जे आहेत त्यांना आम्ही 1 लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये देणार आहोत. परंतु सांगायला काय पैसे पडत नाहीत. त्यांना देखील माहिती आहे आणि त्यांना देखील खात्री आहे 4 तारखेच्या मतमोजणीनंतर नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान होणार आहेत. त्याच्यामुळे 1 लाख सांगितले काय 2 लाख सांगितले काय त्यांना काही ते द्यायचेच नाही आहेत. आणि उभाटाच्या जाहीरनाम्यामध्ये माझ्या विभागाचा उल्लेख केला गेलेला आहे. तसंच तर देवेंद्रजी मी ज्यावेळी गुवाहाटीला गेलो तेव्हापासूनच त्यांचं प्रेम माझ्यावर जास्त आहे. आणि म्हणून उद्योग खात्यातले सगळे उद्योजक हे परराज्यामध्ये गेलेत आणि ते आम्ही आणण्याचा प्रयत्न करणार आहोत अशा पद्धतीचा जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. पण कोकणातल्या तरुणांना देखील समजलं पाहिजे. आज जो हा लोटे परशुराममध्ये 3000 कोटीचा कोका कोलाचा प्रकल्प झाला त्याचे खऱ्या अर्थानं प्रणेते जर कोण असतील तर ते देवेंद्रजी फडणवीस होते. 16 सालामध्ये हा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आणण्याचं ठरलं. दुर्दैवानं सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर 2.5 वर्षामध्ये काही झालं नाही. देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. एका दिवसात कोको कोला कंपनीचे सगळे प्रश्न सुटले आणि 3000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही आपली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आली. त्याच्यामुळे गतिमान सरकार म्हणून काम करत असताना उद्योग आणण्याचं काम आम्ही काम करतोय आणि उद्योग घालवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मागच्या 2.5 वर्षामध्ये झालेलं आहे. साधं त्याचं उदाहरण आहे. पोलीस खात्यातले एक अधिकारी रजेवर जाऊन शिवसेनेचे पदाधिकारी बनले होते उबाठाचे. त्यांना पुन्हा एकदा प्रशासनामध्ये घेतलं. त्यांना सांगितलं की मला 100 कोटी रुपये मिळाले पाहिजेत आणि त्यांनी 100 कोटी रुपये मिळवण्यासाठी अंबानीच्या घराखालीच जिलेटिन ठेवलं. अशा पद्धतीची दहशत मागच्या 2.5 वर्षामध्ये निर्माण झाली. आणि म्हणूनच मला असं वाटतं की जे उद्योजक परराज्यांमध्ये गेले हे खऱ्या अर्थानं जर पाप कोणाचा असेल तर ते उबाठाचा आहे आणि उबाठाच्या प्रमुखांचा आहे. पण सरकार बदलल्यानंतर परिणाम काय झाला? आजच्या तारखेला गर्वानं आणि अभिमानानं सांगतो की हा महाराष्ट्र राज्य, हा महाराष्ट्र माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली सलग 2 वर्ष परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहे. आणि तो असाच 25 वर्ष राहील त्याची देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून आपली जी लढाई आहे, मी साहेब मगाशी रायगडमध्ये देखील सांगितलं की मला असं वाटतं की उमेदवारांमधली ही लढाई नाही, तरी नरेंद्र मोदी विरुद्ध कमकुवत असलेला राहुल गांधी यांच्या विरोधातली लढाई आहे. आणि मी एक अनुभव सांगतो. मी साहेबांच्याच सांगण्यावरनं साहेबांच्याच नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दक्षिण कोरियामध्ये गेलो होतो. आणि दक्षिण कोरियामध्ये कशासाठी गेलो होतो तर पुण्याचा हुंदाईचा जो प्रकल्प आहे तो चेन्नईला निघाला होता आणि तो चेन्नईला जाऊ नये यासाठी देवेंद्रजींनी मध्यस्थी केली होती. आम्ही त्या ठिकाणी गेलो, 6000 कोटी आणायला गेलो होतो. येताना आम्ही 8000 कोटी रुपये घेऊन आलो. पण येत असताना त्यांनी जे कारण सांगितलं ते महत्वाचं आहे. त्यांनी आम्हाला कारण सांगितलं की मागच्या 2.5 वर्षामध्ये असे काहीच प्रयत्न झाले नाहीत. मागच्या 2.5 वर्षामध्ये उद्योग मंत्र्यांकडे गेलो, मुख्यमंत्र्यांकडे गेलो की पहिले ते CSR वर बोलायचे, बाकी कशावरही ते बोलायचे नाहीत. तुम्हाला जमीन किती पाहिजे, तुम्हाला इन्सेंटिव्ह किती पाहिजे याच्यावर मागच्या 2.5 वर्षामध्ये कधी चर्चा झाली नाही. परंतु मला अभिमान वाटतो सांगायला, मुख्यमंत्री आणि विशेषतः देवेंद्रजींनी जो पाठपुरावा केला होता त्या पाठपुराव्यानंतर आम्हाला तिथल्या व्हाईस प्रेसिडेंटनी असं सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांचं समर्थन करणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि म्हणून चेन्नईला चाललेला हुंदाईचा प्रकल्प आम्ही महाराष्ट्रामध्ये आणतोय आणि 8000 लोकांना आम्ही आता रोजगार देणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की ही लढाई जी आहे ही पंतप्रधान पदाच्या उमेदवाराच्या संदर्भातली लढाई आहे. ज्यांच्या आघाडीला उमेदवार मिळाला नाही, ज्यांच्या आघाडीकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही आणि आपल्या आघाडीकडे, आपल्या युतीकडे ज्यांनी आपल्या देशाचं नाव जगाच्या पातळीवर मोठं उज्ज्वल केलं त्या नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आपली लढाई आहे. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं, मी देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली 3-4 मतदारसंघामध्ये होतो. पहिल्या फेजची जी निवडणूक झाली, पहिल्या टप्प्याची जी निवडणूक झाली, दुसऱ्या टप्प्याची निवडणूक आज होते. मला खात्री आहे कार्यकर्ता म्हणून सगळ्याच्या सगळ्या जागा या महायुतीच्या निवडून येतील आणि 7 तारखेला ज्यावेळी हे मतदान होईल तर ही जागा देखील महायुतीचीच असेल हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. देवेंद्रजींचं पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि देवेंद्रजींना सगळ्यांच्या वतीनं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना
आणि मित्र पक्षाच्या वतीनं शब्द देतो की सगळी लोक घर टू घर जाऊन प्रचार करतायत. त्याचा पाहिजे तर आपण अहवाल घ्यावा. आपल्याकडे गृह विभाग असल्यामुळे कुणी काही सांगितलं तर ते चालणार नाही याची देखील मला कल्पना आहे. आणि म्हणून सगळे कार्यकर्ते स्वतः उमेदवार असल्यासारखे या मतदारसंघामध्ये कामाला लागलेले आहेत. फार मोठ्या मताधिक्यानं राणेसाहेब लोकसभेमध्ये निवडून जातील. हा पालकमंत्री या नात्यानं मी आपल्याला शब्द देतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की राणेसाहेबांना लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी कमळ या निशाणी समोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य राणेसाहेबांना आपण मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. कोकणला आजपर्यंत सर्वात जास्त विकास निधी हा महायुतीनं दिलाय. आता तरुणांचं स्थलांतर थांबवायचं असेल तर पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार येणं गरजेचं आहे. त्याकरिता नारायण राणेंना विजयी करायचंय असं आवाहन मंत्री रवींद्र चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना केलंय. आज या प्रचार सभेच्या माध्यमातून संपूर्ण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम मतदारांना आज आदरणीय देवेंद्रजी मार्गदर्शन करायला आलेत. आपण सर्वांनी एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये या 10 वर्षामध्ये आणि आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या सरकारने या संपूर्ण आपण कारकीर्द पाहिली तर कोकणाला जर कोणी दिलं असेल तर कोकणाला संपूर्ण जो कोकणावरती असणाऱ्या कोकणाच्या नागरिकांना आवश्यक असणाऱ्या सर्व इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खऱ्या अर्थाने जर कोणत्या सरकारने मदत केली असेल तर ती याच सरकारने केली. त्यामुळे इथला असणारा किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला दिलेला मान असेल, इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून 5,500 कोटीच्या पूर्णच्या पूर्ण रस्ते असतील, पर्यटनाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग असेल किंवा रत्नागिरी असेल यामध्ये केलेला सर्वांगीण विकास असेल, त्याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांमध्ये असणारं मेडिकल कॉलेजेस असेल, आरोग्याच्या व्यवस्था, त्याचबरोबर प्रत्येक मी आपल्या सर्वांना एवढंच सांगू इच्छितो ग्रामीण भागामध्ये आवश्यक असणारी अंगणवाडी सेविका असेल, इथला असणारा पोलीस पाटील असेल किंवा इथला असणारा प्रत्येक जो घटक ग्रामसेवकांपासून प्रत्येक विषयाला जर ज्या सरकारने या सरकारने सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात न्याय देण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते या सरकारने केलंय हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे तुमची आणि आमची सर्वांची जबाबदारी आहे. आपण सर्व सिंधुदुर्ग रत्नागिरीतील सर्व नागरिकांना मी एवढीच विनंती करणार आहे की तुम्हाला आम्हाला सर्वांना या पूर्ण जिल्ह्यांमधलं असणारं तरुणांचं स्थलांतर इथून थांबवायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार पुन्हा एकदा आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या मतदारसंघामधून आदरणीय राणे साहेबांना पुन्हा एकदा या मतदारसंघामधून आपल्याला निवडून द्यायचं आहे. 7 तारखेला होणारं मतदान हे आपल्यासाठी आपल्या पुढच्या पिढीसाठी अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना,
सर्व राष्ट्रवादी असेल, महाराष्ट्र नवनिर्माणच्या सर्व कार्यकर्त्यांना मी एवढीच विनंती करणार आहे की आपण सर्वांनी ही लढाई बूथवरती लढायची आहे. बूथवरच्या या लढाईमध्ये होणाऱ्या मतदानाच्या 70% मतदान हे आपण राणे साहेबांना कमळ या चिन्हासमोर आणून आपल्याला त्यांना विक्रमी मताने जिंकून द्यायचा आहे आणि हा विश्वास तुम्ही आणि आम्ही सर्वांनी या सभेच्या माध्यमातून देऊया एवढीच विनंती करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना. त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 9130 34 79 08. राजापूर येथील भाजपा महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस आले होते. महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी कोकण सुखी समृद्ध करणार, इथल्या तरुणांना इथंच रोजगार देण्यासाठी उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करणार, त्यामुळे पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीला साथ द्या, असं आवाहन केंद्रीय मंत्री तथा महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी राजापूर येथील सभेत केलंय. लोकसभेची निवडणूक आपल्या भारत देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी अति महत्वाची आहे. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एक घोषणा दिली आहे. या निवडणुकीत भाजप 400 पार आणि म्हणून 400 पार खासदार देशातून निवडून देऊन माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून हा विकसित देश जगाच्या पाठीवर बनवण्यासाठी संकल्प जो झालाय, त्यामध्ये कोकणातली ही लोकसभेची जागा त्या 400 जागांमध्ये एक असावी आणि असली पाहिजे, यासाठी आजचा आपला प्रचार. बांधवांनो, विकसित भारत बनवण्याचा संकल्प माननीय मोदी साहेबांनी केलेला. मागील 10 वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम, कार्य, विकास आपण पाहता. जगामध्ये भारताचं नाव एक विकसित भारत त्यांनी नावारूपाला आणण्याचा जो प्रयत्न केला, जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत 2014ला 11 क्रमांकावर होता. माननीय मोदी साहेबांनी आता तो 5व्या क्रमांकावर आणलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं 10 वर्षात जरी 5व्या क्रमांकावर आणला तरी 2030 साली भारत, अमेरिका, चायना 3ऱ्या नंबरवर भारत आल्याशिवाय राहणार नाही. बांधवने एवढ्या गतिमान रीतीने मोदी साहेब देशाची प्रगती करतायत. मागील 10 वर्षात त्यांनी 54 वेगवेगळ्या योजना गरिबांसाठी दिल्या. कोरोनाच्या कार्यकाळात त्यांनी अनेक कंपन्या, व्यवसाय बंद झाले, उपासमारीची वेळ येत होती, कामगार बेकार झाले होते, घरात अन्न नव्हतं. अशा वेळेला माननीय मोदी साहेबांनी 80 कोटी जनतेला मोफत धान्य देण्याचा निर्णय घेतला. आतापर्यंत मिळत आहे, पुढील 5 वर्षापर्यंत मिळणार आहे. त्याचप्रमाणे या देश स्वच्छ भारत या योजनेखाली महिलांच्या ग्रामीण भागातील शौचालयाचा प्रश्न होता. या देशात 11 कोटी 72 लाख मोदी साहेबांच्या 10 वर्षाच्या काळात शौचालय बांधले. जवळपास 8 कोटी घरामध्ये नळाने पाणी दिलं. 4.25 कोटी घरं, ज्या लोकांना घरं नव्हती, राहायला घर नव्हतं, अशा गरिबांना 4.25 कोटी घरं दिली. घरात आजारी माणूस पडला तर त्यांच्या आजारपणासाठी उपचाराला पैसे नव्हते. मोदी साहेबांनी अशा वेळेला
आयुष्यमान भारत त्या कुटुंबाला 5 लाखापर्यंत मदत करण्याची योजना आणली. अशा विविध योजना गरिबांना, महिलांना, तरुणांना विकासासाठी, उद्योगासाठी पैसे अनेक योजना जाहीर केल्या, आणि म्हणून बांधवांनो, या देशाला परत एकदा पंतप्रधान मोदी असावेत. हा देश सर्वांगीण विकसित व्हावा, या देशातून गरिबी नष्ट व्हावी, आमच्या तरुण वर्गाला नोकऱ्या मिळाव्यात, हे प्रयत्न माननीय मोदी साहेब करत आहेत. मी त्यांच्याच मंत्रिमंडळात MSME मंत्री आहे. उद्योग वाढवण्यासाठी त्यांनी अनेक योजना त्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून आम्ही उद्योजक बनू पाहतोय. हा कोकण आहे. माझ्या अगोदर सन्माननीय उदयजी सामंत यांचं भाषण झालं. ते उद्योग मंत्री आहे. मी त्यांना एवढंच सांगेन, मी मंत्री आहे, तुम्ही राज्यात मंत्री आहात, आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे आपल्या सोबत आहे. या कोकणात एकच समस्या मोठी आहे, बेकारी. बेकारीची मोठी समस्या आहे. इथून मुलं मुली शिकतात, ते मुंबईकडे जातात, पण आता मुंबईतही नोकऱ्या राहिल्या नाही. हा सर्व विचार करता भविष्यामध्ये कोकणात उद्योगधंदे यावे, या ठिकाणच्या तरुण तरुणींना इथेच नोकऱ्या मिळाव्या, अशा माध्यमातून पुढे प्रयत्न व्हावेत. आणि मला जर तुम्ही सर्वांनी निवडून दिलं तर प्राधान्याचा प्रश्न उद्योजकांना नोकऱ्या मिळवून देणं आणि इथली आर्थिक स्थिती सुधारणं, दरडोई उत्पन्न वाढवणं हा माझा पहिला कार्यक्रम असेल. बंधू भगिनीनो, मातानो, आतापर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून तुमचे आशीर्वादच मला मिळाला नाही. मी एवढी वर्ष गेली, 40 वर्ष विविध पदावर आहे. या पदावर काम करताना माझं कुठेही असलो तरी लक्ष एकच, माझा कोकण समृद्ध करावं, सुखी समाधानी हा समाज करावा, हा माझा ध्यास आहे. आणि मी त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतोय. माझ्या प्रयत्नाला माननीय आमचे देवेंद्र फडणवीस, आमचे उदय सामंत, सन्माननीय केसरकर साहेब साथ करताय. भविष्यात अशी साथ द्या. आपण या कोकणाचा कॅलिफोर्निया का लोक भविष्यात बोलले पाहिजे की कोकण पहा आणि कोकण सारखी प्रगती करा. आणि त्यासाठी असं काम करण्यासाठी मोदींचं येणार आहे सरकार. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत असताना, 400 पार खासदार निवडून येत असताना, कोकणचा तुमच्या हक्काचा खासदार 400 मध्ये असावा. यासाठी येणाऱ्या 7 तारीखला आपण सर्वांनी आपल्या कमळ निशाणीवर शिक्का मारून आपण मला सेवा करण्याची, विकास आपला कोकणाचा करण्यासाठी आणि भारतीयांच्या विकासामध्ये मोदी साहेब जे काम करतायत त्यांना पाठिंबा देण्यासाठी मतदान कराल अशी अपेक्षा करतो. आलेले सगळे पाहुणे यांचं स्वागत करून इथे आले आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार विजय व्हावा म्हणून मार्गदर्शन केलं. आणि देवेंद्रजी करणार त्यांना धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
राजापुरात महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सभा झाली। यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी इंडिया आघाडीवर जोरदार टीका केली। तसेच मोदी राणे कोकणच्या विकासाचं कॉम्बिनेशन आहे, राणेंना मत म्हणजे मोदींना मत असल्याचं सांगत नारायण राणेंना निवडून आणण्याचं आवाहन केलंय। पाहुयात काय म्हणाले देवेंद्र फडणवीस। ही निवडणूक बंधू भगिनींनो आपल्या देशाकरता अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे। ही ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची, नगरपालिकेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे। पुढचे 5 वर्ष या देशाला कोण सुरक्षित ठेवू शकतं, कोण या देशाला विकासाकडे नेऊ शकतं, या देशातल्या सामान्य जनांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं, याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे। आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ज्यावेळी आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत, आपल्या समोर केवळ 2 पर्याय आहेत। पहिला पर्याय विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या सोबत एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातली शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, त्यासोबत मनसे, रिपाई, पिरिपा, रासपा, वेगवेगळ्या पक्षांची युती, अशी एक महायुती माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपल्याला पाहायला मिळते। आणि दुसरीकडे कोण आहे? राहुल गांधी आहेत। राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्षांची एक खिचडी आपल्याला पाहायला मिळते। हे 2च पर्याय आहे, बाकी कुठला पर्याय नाहीच आहे। म्हणजे काल परवा मला पाहायला मिळालं की शरद पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाचा जाहीरनामा घोषित केला। आता ते 10 सीटा लढवत आहेत, एकूण 542 मध्ये 10, आणि त्यांचा जाहीरनामा चालणार थोडी आहे। जाहीरनामा राहुल गांधींचा चालणार आहे, कारण त्यांचे नेते ते आहेत। काल उद्धवजींनी जाहीरनामा घोषित केला, अर्थात उद्धवजींनी जाहीरनामा हातात घेतला आणि तो खालीच पडला, जाहीरनामाही घोषित व्हायला तयार नव्हता, पण काही हरकत नाही। त्यामुळे दुसरा पर्याय हा केवळ राहुल गांधी। ही लढाई ही 2 उमेदवारांमधली नाही आहे, ही लढाई एकीकडे नरेंद्र मोदीजी आणि दुसरीकडे राहुल गांधी यांच्यातली ही लढाई आहे। आणि आपण बघा आपली महायुती कशी आहे, मोदीजींचं भक्कम आणि पॉवरफुल इंजिन आहे, त्या इंजिन सोबत वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त सगळ्यांना बसायला जागा आपल्या गाडीत आहे। आपली गाडी विकासाची गाडी आहे, सबका साथ सबका विकास म्हणत ही गाडी पुढे जाते। तिकडे काय परिस्थिती आहे? तिकडे राहुल गांधी गाडी, तिकडे डब्बे नाहीच आहेत, सगळे इंजिनच आहेत। राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे। तिथे डब्बे नाही, सगळे इंजिनच आहे। आणि बंधू भगिनींनो, इंजिन मध्ये बसण्याकरता सामान्य माणसाला जागा नसते, इंजिन मध्ये केवळ त्याचा ड्रायव्हर बसतो। या ठिकाणी आपण जर बघितलं, राहुल गांधींच्या इंजिन मध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात, शरद पवारांच्या इंजिन मध्ये केवळ सुप्रिया सुळेंकरता जागा आहे आणि उद्धवजींच्या इंजिन मध्ये केवळ आदित्य ठाकरेंकरता जागा आहे। तुमच्याकरता जागा ही केवळ आणि केवळ मोदीजींच्या इंजिन मध्ये आहे। ज्यावेळेस कमळाचं बटन तुम्ही दाबाल त्यावेळी राणे साहेब रत्नागिरी सिंधुदुर्गची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लावतील आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे मोदीजींसोबत विकासाकडे जाईल। आणि म्हणून जेव्हा राणे साहेबांच्या कमळाचं बटन दाबतो तर मत राणे साहेबांना आणि मोदीजींना मिळतं, इतर कुठलंही बटन दाबलं की वोट राहुल गांधींना मिळतं। ज्याला मोदीजींना वोट द्यायचा आहे त्याला राणे साहेबांचं बटन दाबायचं आहे, ज्याला राहुल गांधींना वोट द्यायचा आहे त्यांनी इतर कोणाचंही बटन दाबायचं आहे, फैसला तुमचा आहे। बंधू भगिनींनो, गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी देश बदलला। 20 कोटी लोक कच्च्या घरात राहणारे पक्क्या घरात राहत आहेत,
50 कोटी लोक ज्यांच्या घरी गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस आलाय. 55 कोटी लोक ज्यांच्याकडे शौचालय नव्हतं त्यांच्याकडे शौचालय आलंय. 60 कोटी लोक ज्यांच्याकडे स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतरही शुद्ध पिण्याचं पाणी येत नव्हतं त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी आलंय. 55 कोटी लोक आयुष्यमान भारतच्या अंतर्गत 5 लाखापर्यंतचा मोफत उपचार आहे. जवळजवळ 60 कोटी आमचे तरुण असे आहेत की ज्यांना मुद्राच्या अंतर्गत 10 लाखापर्यंतचं लोन विना तारण आणि बिना गॅरंटीचं मिळालंय. पूर्वी जर एखादा तरुण बँकेमध्ये गेला, बँक म्हणायचं जमीन जुमला किंवा घर तारण ठेवायला असेल तर या, नाहीतर सरकारी अधिकारी तुमचा नातेवाईक असेल तर त्याची सही गॅरंटर म्हणून आणा. मोदीजींनी सांगितलं यांची गॅरंटी मी घेतो आणि जवळजवळ 60 कोटी लोकांना 10 लाखापर्यंतचं लोन मोदीजींनी दिलं. आणि याच्यामध्ये 31 कोटी महिला आणि मुली आहेत की ज्या आज आपल्या पायावर मोदीजींमध्ये उभ्या आहेत. आणि आता मोदीजींनी सांगितलं पुढच्या टर्म मध्ये 10 लाख नाही 20 लाखापर्यंतचं कर्ज बिना व्याजाचं आणि बिना गॅरंटीचं आमच्या तरुणांना देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलाय. आज आमच्या महिलांच्या बचत गटाचं एक मोठं आंदोलन मोदीजींनी सुरू केलं. 8 लाख कोटी रुपये 80 लाख बचत गट तयार केले. 8 लाख कोटी रुपये त्यांना दिले आणि मोदीजींनी सांगितलं की आमच्या महिलांना पायावर उभं करायचं आहे. कारण एक पुरुष पायावर उभा राहतो तर पुरुषच पायावर उभा राहतो, पण महिला ज्यावेळेस पायावर उभ्या राहतात त्यावेळेस संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून महिलांना अधिकारिता देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलंय. आणि आता एवढंच नाहीये, आपल्याला कल्पना आहे आता आमच्या मंचावर महिला कमी दिसत आहेत, पण 2026 नंतर हे चालणार नाही आहे. अर्धा मंच महिलांना द्यायचा आहे, कारण मोदीजींनी आता कायदा केलाय 2026 नंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत 33% महिला आमदार होणार आहेत आणि 33% महिला खासदार होणार आहेत. त्यामुळे महिलांचा विशेष आशीर्वाद हा मोदीजींच्या पाठीशी आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाला घेऊन मोदीजी पुढे चालले आहेत. आज आपण पाहू शकतो शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली. मोदीजींनी 6,000 रुपये दिले तर राज्यांनीही 6,000 रुपये दिले. आज आमच्या शेतकऱ्यांकरता फसल बीमा योजना असेल, भंडारणाची योजना असेल, शेतमालावर प्रक्रियेची योजना असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम कसं करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला. आणि एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्राला सिंचनाकरता जवळजवळ 26,000 कोटी रुपये माननीय मोदीजींनी दिले. आणि एक प्रकारे महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. बंधू भगिनींनो, एवढंच नाही, समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार मोदीजींनी केला. आमचे जे 12 बलुतेदार आहेत, आमचे जे पारंपरिक व्यावसायिक आहेत, यांच्याकरता विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या 12 बलुतेदारांना त्या ठिकाणी सर्व प्रकारची मदत करून त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणून त्यांच्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी तंत्रज्ञान देऊन आणि जास्तीत जास्त त्यांना वित्त पुरवठा करून त्यांचा व्यवसाय कसा बळकट करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला. आज आमच्या आदिवासी समाजाकरता 24,000 कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि त्या माध्यमातून आदिवासी पाडे असतील, तांडे असतील, तिथलं चित्र बदलण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आज आपण पाहू शकतो, आताच उदय सामंत सांगत होते की या ठिकाणी आपला महाराष्ट्र हा इन्व्हेस्टमेंटमध्ये पहिल्या क्रमांकावर आला. आणि केवळ पहिल्या क्रमांकावर नाही आला तर आपल्या नंतरचे जे 3 राज्य आहेत त्या 3 राज्यांची टोटल एकत्रित केली तरी त्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आली. कारण लोकांना हे माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार मोदीजींसोबतचं सरकार आहे. हे सरकार अडवणूक करणारं सरकार नाही आहे, हे लुटणारं सरकार नाही आहे, हे वसुली करणारं सरकार नाही आहे. 2.5 वर्ष त्यांनी वसुली सरकार पाहिलं आणि म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत आहेत. आणि मला खरोखर आनंद वाटतो सांगताना, आज ज्यावेळेस उदय आपण अनेकांशी चर्चा करतो, कोकणामध्ये देखील किती मोठ्या प्रमाणात आज इंडस्ट्रीला यायचं आहे, उद्योगांना यायचं आहे, व्यवसायांना यायचं आहे. एक लोकांचा विचार बदलतोय. हा का बदलतोय याचं कारण आहे या देशामध्ये एक मजबूत सरकार आहे. बंधू भगिनींनो, कोविड नंतर परिस्थिती देशाची नाही जगाची बदलली आणि जगामध्ये पूर्वीच्या काळामध्ये लोक विशेषतः सगळे पश्चिमी देश
चीनचा उपयोग फॅक्टरी सारखा करायचे, जगाच्या उत्पादनाच्या 30% उत्पादन एकटा चीन करायचा. पण कोविड नंतर जगाच्या लक्षात आलं आता चीनवर भरोसा ठेवता येणार नाही आणि आता जगाची आशा एकच आहे, जगाला वाटतं पुढची फॅक्टरी ऑफ वर्ल्ड केवळ आणि केवळ भारत होऊ शकतो, कारण भारताजवळ मोदीजींसारखं मजबूत नेतृत्व आहे. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते त्यामुळे रोजगाराची निर्मिती होते आहे, आमच्या तरुणाईच्या हाताला काम मिळत आहे. आज स्टार्टअप सारख्या नवीन इकोसिस्टीमच्या माध्यमातून 1 लाखापेक्षा जास्त स्टार्टअप आपल्याकडे तयार झाले. आपल्या महाराष्ट्रामध्ये 20,000 पेक्षा जास्त स्टार्टअप तयार झाले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज आपल्या हाताला काम मिळत आहे, रोजगार मिळतोय. आणि बंधू भगिनींनो, मला निश्चितपणे या ठिकाणी सांगायचं आहे, नारायणराव राणे साहेब हे कुठेही असो जगाच्या पाठीवर, त्यांच्या डोळ्यासमोर नेहमी कोकण असतं, त्यांच्या मनामध्ये नेहमी कोकण असतं. जगात कुठेही गेले तरी कोकणात मला काय करता येईल हे त्यांच्या मनामध्ये असतं. खरा कोकणाचा सुपुत्र म्हणून राणे साहेब जर आज मोदीजींसोबत त्या ठिकाणी पुन्हा गेले, मला विश्वास आहे आज इतक्या मोठ्या प्रमाणात येणारी इन्व्हेस्टमेंट राणे साहेब मोदीजींना मागून कोकणामध्ये देखील आणतील आणि या कोकणाचं चित्र देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला बदललेलं दिसेल. बंधू भगिनींनो, मोदीजींनी भारताची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आणली. केवळ क्रमांक बदलला असं नाहीये. 2013 साली इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने सांगितलं होतं जगातल्या 5 अर्थव्यवस्था कोलमडणार, जगातल्या 5 अर्थव्यवस्था कर्जबाजारी होणार, दिवाळखोर होणार आणि त्या 5 मध्ये त्यांनी भारताचं नाव दिलं होतं. 10 वर्षात मोदीजींनी ही किमया केली की मागच्या वर्षी 2023 साली त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने एक त्या ठिकाणी अहवाल दिला आणि अहवालामध्ये सांगितलं जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था आहे आणि जगाचा ब्राईट स्पॉट हा भारत आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये हे परिवर्तन मोदीजींनी करून दाखवलं. मला एकाने विचारलं, भाऊ 5वी अर्थव्यवस्था झाली, छान झालं, आता 3री होणार, त्याहीपेक्षा चांगलं, पण मला काय मिळणार? मी त्याला उत्तर दिलं, मी त्याला सांगितलं तुझा प्रश्न बरोबर आहे, पण मी म्हटलं मित्रा, अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते तेव्हा संधी निर्माण होते. अर्थव्यवस्था मोठी होते ती रोजगाराची निर्मिती करते, अर्थव्यवस्था मोठी होते इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मिती होते, रस्ते, वीज, पाणी, पुलं, पोर्ट, एअरपोर्ट हे त्या ठिकाणी तयार होतात. अर्थव्यवस्था मोठी होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, अर्थव्यवस्था मोठी होते तर संरक्षणावर खर्च होतो, अर्थव्यवस्था मोठी होते देश आत्मनिर्भर होतो, अर्थव्यवस्था मोठी होते तर आपल्या देशाकडे वाकडी नजर करून कोणी पाहू शकत नाही, अर्थव्यवस्था मोठी होते तर जगामध्ये आपला बोलबाला होतो. आणि आज तेच आपण पाहतोय, जगाच्या पाठीवर ज्या प्रकारे मोदीजींनी या भारताला सन्मानाचं स्थान मिळवून दिलं. बंधू भगिनींनो, आज भारताचे पंतप्रधान जगाच्या पाठीवर कुठेही गेले तरी लोक अमेरिकेच्या राष्ट्रपतीकडे आकृष्ट होत नाही, भारताच्या प्रधानमंत्र्यांकडे आकृष्ट होतात. ही ताकद आज मोदीजींनी तयार केली. आपण बघा, संरक्षणाच्या दृष्टीनं या भारताला मोदीजींनी किती मजबूत केलं. पूर्वी मुंबईला बॉम्बस्फोट व्हायचे तर आमचं सरकार अमेरिकेकडे रडत जायचं, पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. आता तो भारत राहिला नाही. ज्यावेळी पाकिस्तानने आगळीक केली, मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक केला, मोदीजींनी एअर स्ट्राईक केला, घुसून त्या ठिकाणी मारलं. मला सांगा 2019 नंतर पाकिस्तानची हिंमत झाली का भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची? एक तरी बॉम्बस्फोट भारतामध्ये केला का? अरे 370 कलम हटवलं, म्हणत होते खून की नदियां बहेंगी, अरे खून की नदियां सोडा, एक दगड मारण्याची हिंमत कोणाची झाली नाही. असा मजबूत भारत आज मोदीजींनी तयार केलाय. आणि या भारताने 7,000 किलोमीटर दूर एखाद्या शत्रूचं टार्गेट असेल तिथे जाणारं क्षेपणास्त्र तयार केलं. आता भारताजवळ असं मिसाईल आहे 7,000 किलोमीटर दूर कुठेही लपलेला शत्रू असेल, त्याचं टार्गेट असेल, थेट त्या ठिकाणी जाऊन टार्गेट उद्ध्वस्त करण्याची ताकद जी केवळ अमेरिका आणि रशियाकडे होती, जी चीनकडे देखील नव्हती, ती ताकद आज भारताकडे आहे. हे मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं आहे. बंधू भगिनींनो, ही गल्लीची निवडणूक नाही आहे,
ही दिल्लीची निवडणूक आहे. या देशाला कसा नेता पाहिजे ते निवडण्याची निवडणूक आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, अरे कोविडचा तो काळ आठवा, ज्या कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईकाकडे जाण्याची चोरी होती, ज्या कोविडच्या काळामध्ये मौत मिट्टीला देखील आपण जाऊ शकत नव्हतो आणि जग म्हणायचं भारतामध्ये 40-50 कोटी लोक मरून जातील. अरे किड्या मुंग्यासारखी लोक मरत होती आणि त्यावेळी जगात केवळ 3-4 देशांकडे लस होती. त्या देशांना वाटायचं भारत येईल, आमच्या पुढे भीक मागेल, आम्हाला लस द्या, आम्हाला लस द्या, मग भारतावर उपकार करू. पण मोदीजींना माहिती होतं हे देश आपल्याला लस देणार नाहीत, हे आधी त्यांच्या लोकांना देतील. मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्र केले, त्यांना रिसोर्सेस दिले आणि जगातला 4था देश भारत झाला ज्यांनी स्वतःची लस तयार केली आणि 140 कोटी भारतीयांना 2 वेळा लस टोचण्याचं काम हे मोदीजींनी केलं. कोणालाही 1 पैसा लागला नाही. बंधू भगिनींनो, तुम्ही सगळ्यांनी बघितलं आज आपण या ठिकाणी जिवंत आहोत आणि बसलो आहोत कारण मोदीजींनी आपल्याला 2 लसी त्या ठिकाणी टोचल्या. मी तर असं म्हणेन, अरे बाकी गोष्टी सोडा, जान है तो जहान है. आज जिवंत आहोत तर मोदीजींमुळे आणि म्हणून मोदीजींना धन्यवाद देण्याची हीच खरी वेळ आहे, त्यांना आशीर्वाद देण्याची हीच खरी वेळ आहे. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व सक्षमपणे मोदीजींच्या हातात देण्याकरता कोकणाचा सुपुत्र माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेजी हे या ठिकाणी मैदानात आहेत. एकीकडे राणेजी, दुसरीकडे मोदीजी, हे कॉम्बिनेशन या कोकणाच्या विकासाचं कॉम्बिनेशन आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, आपण मतदान केंद्रावर जा, कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं की मत राणेजींनाही मिळेल आणि मत मोदीजींनाही मिळेल. यावेळेचं मतदान हे भाजपा करता नाही आहे, यावेळेचं मतदान हे भारता करता आहे. भारताला सर्वोच्च पदावर नेण्याकरता मतदान करा, एवढीच विनंती करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. राजापुरात देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नारायण राणेंची प्रचार सभा झाली. यावेळी सावंतवाडीच्या दीपेश शिंदे यांनी युवा उद्योजक तथा भाजपचे युवा मोर्चा प्रदेश सरचिटणीस विशाल परब यांच्या सौजन्यानं स्वतःचं शरीर भाजपमय करून रंगवून घेत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. पाहूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. भाजप महायुतीची आज जाहीर सभा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राजापुरात पार पडली. मोठं शक्ती प्रदर्शन हे या निमित्ताने भाजपने केलेलं आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे हे स्वतः आज प्रथमच लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत आणि अवघ्या प्रचाराला काही दिवस शिल्लक असताना भाजपने जाहीर सभांवर हा जोर दिलेला आहे. आपल्यासोबत दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसाई आपल्यासोबत आहेत. एकूणच आजच्या सभेबाबत काय एकूणच या सभेबाबत एकूणच माहिती काय देतील, काय विश्लेषण करतील याबाबत आपण त्याच्याकडून जाणून घ्या. संदीपजी, आज मोठी जाहीर सभा झाली आणि या सभेत
मोठं शक्ती प्रदर्शन हे भाजपच्या वतीने करण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीची ही सभा झाली? फडणवीसांनी अगदी भावनिक मुद्द्याला हात घातलाय, काय सांगा? नक्कीच कृष्णा, अतिशय मोठं शक्ती प्रदर्शन म्हणायला हरकत नाही. आणि ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि ज्या पद्धतीने कोकणामध्ये वैयक्तिकरित्या एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, त्यानंतर कोकणच्या विकासावर ज्या पद्धतीने या ठिकाणी एकमेकांना टार्गेट केलं जात होतं, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी जी सभा केली आणि जे भाषण केलं या सभेमध्ये ते पूर्णपणे हे निवडणुकीचा आत्तापर्यंतचा मोल होता त्याला एक वेगळी कलाटणी देणारा अशा प्रकारचं त्यांचं भाषण होतं. एक वेगळं या ठिकाणी कोकणला ही निवडणूक आणि ही जी लोकसभेची निवडणूक होते ती नेमकी कुठच्या पातळीवर होते याचं झणझणीत उदाहरण देवेंद्र फडणवीस यांनी अवघ्या कोकणवासियांसमोर दिलं आहे. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसमोर सुद्धा ठेवलेलं आहे, कारण त्यांनी सरळ सरळ उल्लेख केला की ही जी निवडणूक होते, कोकणात जरी निवडणूक होत असली, लोकसभेची निवडणूक होत असली तरी ती लोकल पातळीवर होत न होता देश पातळीवरची ही निवडणूक आहे. त्यामुळे भारतासाठी होणाऱ्या या निवडणुकीत इथला खासदार जो आहे कोकणातला गेला पाहिजे आणि संपूर्ण कोकणचं जे चित्र आहे ते खऱ्या अर्थाने मोदींची जी एक विकासाची लाट आहे आणि या विकासाच्या लाटेला कोकण सुद्धा जोडलं गेलं पाहिजे. अक्षरशः त्यांनी हे विश्लेषण करत असताना असं स्पष्टीकरण केलं की ही जी पूर्णपणे निवडणूक होते ती अनेक पक्षांमध्ये न होता थेट पद्धतीने बघितलं तर नरेंद्र मोदी विरोधात राहुल गांधी अशा प्रकारचीच त्यांनी निवडणुकीचं या ठिकाणी लोकांमध्ये एक नवं वातावरण निर्माण केलेलं आहे. त्यामुळे आपण जे मत देणार आहात ते इथल्या स्थानिक उमेदवाराला देणारच आहात, इथल्या नेतृत्वाला देणारच आहात, पण आपलं मत थेट भारताला जात आहे आणि भारताच्या विकासाची जी जबाबदारी आहे ती नरेंद्र मोदी यांनी घेतली. त्यामुळे मोदींसाठी मतदान करा, देशासाठी मतदान करा, अशा प्रकारचं आवाहन कृष्णा या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी केलं. एकूणच आपण आज बघितलं तर संदीप, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, अगदी राहुल गांधी जाऊ दे, लेकिन प्रादेशिक पक्ष जे आहेत शरद पवार असतील, उद्धव ठाकरे यांच्यावर जास्त टीका न करता केवळ एका इंजिनमध्ये दोन त्यांची मुलं बसतील, सुप्रिया सुळे बसतील, आदित्य ठाकरे अशा पद्धतीची टीका केली. बाकी इतर टीका न करता रोजगाराच्या मुद्द्यावर आणि कोकणच्या विकासासंदर्भात त्यांनी आजचं जे भाषण होतं ते पाहायला मिळालं. कशा पद्धतीने बघताय? नाही, निश्चित एक चांगला अजेंडा त्यांनी कोकणवासियांसमोर ठेवला. ही जी निवडणूक होते इथला कोकणचा जर विकास व्हायचा असेल तर ती क्षमता इथले जे माजी मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलेलं, आज केंद्रीय मंत्री म्हणून आहेत नारायण राणे हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि कोकणचा खऱ्या अर्थाने विकास करण्याची क्षमता असणारा एक दबंग नेता कोकणातून निवडणुकीला सामोरं जाते. आणि हे जरी निवडणूक होत असलं, जसं कृष्णा तू उल्लेख केलास की या ठिकाणी जाहीरनाम्यांबाबत बोलताना त्यांनी जे सांगितलं की अनेक पक्ष, अनेक लोकप्रतिनिधी जरी निवडणूक या ठिकाणी रणांगणात उतरून आपले उमेदवार सांगत असले तरी आपली जी महायुती आहे ती मोजक्या पक्षांची आहे. त्यामुळे रेल्वे इंजिन आपलं एकच आहे, त्याला बाकीचे बोगी जोडले जाणार आहेत. आणि इथलं जे संपूर्ण महाविकास आघाडीचं जे संपूर्ण महाविकास आघाडी झाली ती खिचडी अशा प्रकारची त्यांनी उल्लेख केलेला आहे. वैयक्तिक पातळीवर टीका न करता या खिचडीमध्ये लोकांनी बसायचं की महायुतीच्या इंजिनमध्ये बसायचं, कारण महाविकास आघाडीच्या बाबतीत बोलताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांचा उल्लेख करत असताना त्यांचं एकमेव इंजिन आहे, त्याच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरे बसू शकतात, शरद पवारांच्या इंजिनमध्ये सुप्रिया सुळे बसू शकतात. आणि अशा पद्धतीने अगदी त्यांनी वैयक्तिकरित्या न जाता लोकांच्या समोर मोदी गॅरंटी कशा पद्धतीने, मोदींनी विकास कसा केलेला आहे आणि उज्ज्वल भारताचं स्वप्न जे पाहत आहेत, एक महासत्तेकडे वाटचाल करणाऱ्या भारताचं स्वप्न पाहत आहेत, तेच चित्र जे आहे ते खऱ्या अर्थाने या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ठेवलं. एक लोकांना भावनिक आवाहन करणं आणि लोकांना भिडणारं अशा प्रकारचं त्यांचं संपूर्ण भाषण होतं. आणि नारायण राणेंची सुद्धा त्यांनी स्तुती केलेली आहे. खऱ्या अर्थाने कोकणचा विकास व्हायचा असेल आणि कोकणचा रोजगाराचा प्रश्न सोडवायचा असेल तर मोदींच्या विकासाच्या पूर्णपणे या रेल्वे इंजिनमध्ये आपला बोगी, रत्नागिरी सिंधुदुर्गचा बोगी जोडा, अशा प्रकारचं आवाहन त्यांनी कोकणवासियांसाठी केलं. पहिल्यांदाच नारायण राणे हे लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरले आहेत. आजपर्यंत राणेंनी विधानसभा असेल, राज्यसभा असेल, विधान परिषदेवर गेलेले आहेत. आज राणे पहिल्यांदाच लोकसभेत निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकूणच रत्नागिरी आणि सिंधुदुर्गची जनता त्यांना मतदान करणार आहेत आणि समोरील उमेदवार आहेत विनायक राऊत आहेत. एकूणच बघितलं त्यांची खळा बैठक आणि यांच्या जाहीर सभा याबाबत काय? नक्कीच विनायक राऊत यांनी जो आहे तो भर डोर टू डोरवर दिलेला आहे, खळा बैठकांवर दिलेला आहे. कारण विनायक राऊत यांचं निवडणुकीमध्ये उतरण्याचं जे संपूर्ण चित्र होतं ते पूर्वीपासून स्पष्ट होतं. त्यामुळे त्यांनी खळा बैठका, डोर टू डोर प्रचार करण्यास सुरुवात केली.
केले. मात्र नारायण राणे त्यांची टीम जी आहे आज कोकणातील राणे पूर्णपणे राणे फॅक्टर जो आहे, त्यानंतर भाजपची ताकद आहे, अजित पवार गटाची ताकद आहे, मनसे त्या सोबतीला आलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं दीपक केसरकर कोकणातले अगदी नारायण राणे सुद्धा या ठिकाणी भाषणाला सुरुवात करताना दीपक केसरकर, रवींद्र चव्हाण, उदय सामंत, भैया सामंत या सगळ्यांना महत्त्व दिले आहे. कारण ज्या पद्धतीने कोकणामध्ये आता विद्यमान आमदार आहेत त्यांचा सुद्धा सपोर्ट ज्या पद्धतीने या सगळ्या मोदी विकास चालनेला मिळतो, त्यामुळे हा बैठका आणि जाहीर प्रचार आत्ता खऱ्या अर्थाने कोकणात निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालं असं म्हणायला प्रश्न हरकत नाही. आज पहिली जाहीर प्रचार सभा दबंग नेते आणि राष्ट्रीय पक्षांचे नेते या ठिकाणी कोकणात उतरत आहेत. आज देवेंद्र फडणवीस यांची पहिली सभा होते. येत्या काळात सुद्धा उद्धवजी ठाकरे, त्यानंतर आदित्य ठाकरे, त्यानंतर अमित शहा या सगळ्यांच्या ज्या सभा आहेत, जाहीर सभा त्या ठिकाणी राज ठाकरे सुद्धा कोकणात येणार आहेत. अगदी आदित्यनाथ सुद्धा, योगी आदित्यनाथ सुद्धा या ठिकाणी कोकणात होतात. त्यामुळे येणाऱ्या ज्या आजपासून 10 दिवस महत्त्वाचे राहिले, 7 मेला मतदान होत आहे, त्याचं रणशिंग इथं फुगलं जातं. मात्र आजचं जे संपूर्ण एकूण चित्र बघितलं तर खऱ्या अर्थाने इथलं जे राजापूर हा मतदारसंघ, रत्नागिरीतला विधानसभा मतदारसंघ आणि या ठिकाणी जी आज जाहीर प्रचार सभा या ठिकाणी भाजपने केली, त्या ठिकाणी ज्या पद्धतीने अग्रेसिव्ह भाषण देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे आणि नारायण राणेंनी आपण गेली 40 वर्ष या ठिकाणी कोकणच्या विकासामध्ये योगदान देतोय आणि त्यामुळे आपणाला मत अर्थात नरेंद्र मोदींना मत अशा प्रकारची हाक कोकण असेल दिली. त्यामुळे येणारा जो 8-10 दिवसांचा काळ आहे, आज या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी जरी भाषण लोकांना भावनिक केलेलं असलं तरी अजूनही 10 दिवस शिल्लक आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीची सुद्धा नेते मंडळी कोकणात उतरणार आहेत आणि त्यानंतर अगदी अमित शहापर्यंत ही मंडळी येणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित कोकणामध्ये हा जो लोकसभेचा रणसंग्राम आहे तो वस्तुकेचा ठरणार आहे. नक्कीच हे आपण आता पाहिलं की दिग्गज नेते मंडळी हे या निमित्ताने भाजपच्या विजयासाठी हे उत्तर कोकणात दाखल होणार आहेत. राज ठाकरे असतील, अमित शहा असतील, अगदी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे सुद्धा या निमित्ताने येणार आहेत. आपण आता पाहिलं की याच राजापूरच्या मैदानावर भव्य अशी सभा ही भाजपच्या वतीने करत जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. आगामी अगदी काही दिवस हे लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला अगदी शिल्लक राहिलेले आहेत. अवघी काही दिवस प्रचाराला मिळतात आणि जाहीर प्रचार सभांवर हा भाजप महायुतीने जोर दिलेला दिसतोय. कॅमेरामॅन साहिलसह कृष्णा ढोलम, राजापूर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड आणि सहप्रायोजक आहेत विठोबा आयुर्वेदिक दंतमंजन आणि टूथपेस्ट जेड से जुडो. राणेंच्या प्रचारासाठी फडणवीस कोकणात. मोदी राणे कोकणच्या विकासाचं कॉम्बिनेशन, देवेंद्र फडणवीसांचं आश्वासन. आणि फडणवीसांची सभा कोकणचा मूड बदलणार. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड आणि सहप्रायोजक आहेत विठोबा आयुर्वेदिक दंतमंजन आणि टूथपेस्ट जेड से जुडो. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.